चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी सोनाली कुलकर्णी. रुचकर मेजवानीमध्ये मी काय करते असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. घाबरू नका, मी काही रेसिपी किंवा पदार्थ करणार नाही आहे. इनफॅक्ट मी हिरकणी म्हणून माझ्या जीवाकडनं माझ्यासाठी काहीतरी खास करून घेणार आहे. म्हणजेच अमित खेडेकर. मी अमित खेडेकर याचं स्वागत करते सगळ्यात आधी. नमस्कार. आणि आमच्या चित्रपटाचे दिग्दर्शक म्हणजे प्रसाद ओक यांना देखील या कार्यक्रमात फार वेगळ्या पद्धतीने रेसिपी मांडता येणार आहे. कुठल्याही स्वयंपाकाशी रिलेटेड नाही, तर चित्रपटाची रेसिपी कशी करायची हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर स्वागत करूया चित्रपटाचे दिग्दर्शक अभिनेते प्रसाद ओक. नमस्कार. मला असं म्हणायचं की ज्या पुरुषांना स्वयंपाकाची भीती वाटते किंवा आपल्याला जमेल की नाही असं वाटत असेल तर त्यांच्यासाठी ही खूप सोपी आणि एक पूर्ण मील असणारी ही रेसिपी मी आता बनवणार आहे. बरोबर. तर या रेसिपीसाठी आपल्याला काय काय लागणार आहे? म्हणजे गॅस तिकडे बघू पण नकोस, कारण आपल्याला या रेसिपीमध्ये गॅसची काही गरज नाही आहे. म्हणजे गॅस आपल्याला लागणार आहे, पण तो फक्त हे शिजवण्याकरता. एकदा ते शिजवून झालं की त्यानंतर आपल्याला गॅसची काहीच गरज नाही आहे. त्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी लागणार आहे ते म्हणजे साधा तुम्ही भात पण घेऊ शकता, पण बिकॉज की आपण एक हेल्दी रेसिपी करतोय त्यासाठी हा ब्राऊन राईस आहे शिजवलेला. हे काय सुपारी आहे? नाही, ही दालचिनी पावडर आहे. तू मला जरा हेल्प कर, मला जरा हे कट करून दे छोटे छोटे पीसेस, जसं आपण चकत्या करतो ना त्या पद्धतीने. सर, तुमचे हे पीसेस रेडी आहेत. आता काय करायचं आहे? मला वाटतं मी तुला सांगतो त्या पद्धतीने तू कर. हे सगळं माझ्याचकडनं करून घेणार आहेस तू? आता आपलं ठरलं ना, आपण नवऱ्यांना दाखवणार आहात की किती सोपं आहे. तुझ्या हाताने ते प्रेक्षकांना बघायला फार आवडेल असं मला वाटतं. हे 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 आता इकडे ठेव. किती प्रमाणात टाकायचंय? पूर्ण टाकायचंय? हो, पूर्ण वापर. ओके, ठीक आहे. प्रमाण फार महत्वाचं असतं सोनाली. एक्झॅक्टली. कारण प्रमाण ठरवतं की तुमची रेसिपी कशी होणार आहे. राईट. पण ऑन सिरियस नोट, की एखादा चित्रपट उत्तम जर बनवायचा असेल तर काय फॉर्म्युला किंवा काय रेसिपी असू शकते? मला प्रामाणिकपणे असं वाटतं की कुठलाही चित्रपट जो लोकांना खूप आवडतो, म्हणजे तुम्ही असं धरा की हे 5 चित्रपट आहेत जे मला आवडलेत, त्या 5ही चित्रपटांमध्ये एक धागा 100% कॉमन असणार आणि तो धागा म्हणजे होप, आशा. काहीतरी होप असते प्रत्येक सिनेमामध्ये जी तुम्हाला शेवटपर्यंत पकडून ठेवते. जसं आपल्या चित्रपटामध्ये हिरकणी कड्यावरती अडकलेली आहे, रायगडाचं महाद्वार बंद झालेलं आहे. स्वराज्याचा असा नियम आहे की एकदा दरवाजा संध्याकाळी बंद झाल्यानंतर तो सूर्योदय होत नाही तोपर्यंत कोणीही आलं तरी उघडणार नाही. त्यामुळे हिरकणीसाठी तो उघडण्याचा प्रश्नच येत नाही. तर आता आपल्या चित्रपटात अशी होप आहे की काय होईल, हा कडा ती उतरेल का नाही उतरणार, उतरताना तिचं काय होईल, फायनली ती बाळापर्यंत पोचेल का नाही पोचेल, या आशेच्या खेळावरती जसं आपला चित्रपट आधारलेला आहे. आपण जे केळाच्या जो चकत्या केल्या होत्या त्या सगळ्या आपण मिक्स केलेल्या आहे त्याच्यामध्ये. ते खूप छान मिक्स झालेल्या आहेत, मस्त छान. पण म्हणजे असंच अपेक्षित आहे. एक्झॅक्टली. आता हे पीनट बटर मॅश का नाही केलं? मॅशही करू शकतेस तू. ओके, सो प्रेक्षकांना एक टिप आहे की मॅशही करू शकता तुम्ही. उगाच ते हे सगळं टाकायचं बटर, हे हो पीनट बटर हे सगळं ऍड करू शकतेस तू, किंवा अर्ध ऍड कर. ही क्वांटिटी जरा जास्त आहे ना, त्यामुळे आपण थोडंसं जास्त ऍड करूया. अजून थोडं ऍड करू शकतेस. ते तर सिनेमन पावडर असं ठरलंय की नाही मगाशी आपलं, म्हणजे लक्षात येतंय का? मग ती दालचिनी तू वो कब दाल होगी, वो बाद में डालेंगे. पण हे तू असं कसं शिकलास? काही हे खरं तर ट्रायल अँड एरर करत करत मी शिकलोय. पण मग आत्ताची एरर आहे का ट्रायल आहे काय? ट्रायल करून झाली आहे. आता आपण हे मनुके ऍड करूया. रेसिपीचं नावच आहे स्वीट राईस, त्यामुळे स्वीट गोष्टी आपण त्याच्यात ऍड करतोय. तर तुम्ही आता दिवाळी आहे, फराळाचं करतच असाल घरी, तर तुम्ही काय मदत करता आपल्या घरातल्या? हो, मी बनवलेलं सगळं खातो कसंही असेल तरी. एक्सपेक्टेड उत्तर. हे बोलताना काही वाटत नाहीये तुम्हाला? नाही, अभिमान वाटतोय की बायकोनी केलेले सगळे पदार्थ खाऊन संपवतो. करेक्ट. त्याच्यात थोडीसं आता आपण बदाम असे टाकून नुसते खाल्ले. आपण पिक्चर जातो ना, आपण पॉपकॉर्न बाहेरनं आणतो आणि खातो, तसं नाही खाता ना सर. तुम्ही काही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला फुल फ्रीडम आहे. तुम्ही म्हणाल ते अख्खे बदाम टाकायचे एवढे? ऍक्च्युली हा अगेन पण बदाम असताना परत
पीनट्सची गरज आहे. आणि हे परत ढवळत बसायचंय का सतत? सतत ढवळत राहायचं. हे बघ, प्रेक्षक जेव्हा ढवळून निघतो ना तेव्हा चित्रपट यशस्वी होतो. लक्षात ठेव. देअर यू आर. बघितलं तुम्ही, मी म्हणत होते की का रेसिपीच्या शोला प्रसाद दादाचं असणं गरजेचं आहे म्हणून. फायनली सिनेमन पावडर आपली आलेली आहे फायनली. येस. इसने दाल चीनी. वाव. चीनी है ही नहीं इसमें. मला सिनेमनचा फ्लेवर आणि आवडतो तो सुगंध फार आवडतो. तर अशा तऱ्हेने इव्हेंच्युअली मीच केलंय सगळं. हरकत नाही. झालंय का हे आता? हो. आता मला असं वाटतं की तूच टेस्ट करून सांग ते कसं झालंय. तर रसिक हो, येत्या गुरुवारी बरोबर अजून 3 दिवसांनी 24 ऑक्टोबरला गुरुवारी, लक्षात घ्या गुरुवारी, हिरकणी हा चित्रपट प्रदर्शित होतोय संपूर्ण महाराष्ट्रात. तेव्हा तुमच्या जवळच्या सिनेमागृहात जाऊन या चित्रपटाचा आस्वाद घ्या, जसा आता सोनाली या डिशचा आस्वाद घेणार. हाऊसफुल. स्वादिष्ट. पण ही अतिशय सोपी रेसिपी होती. चित्रपट इतक्या सोप्या पद्धतीने पटकन असा झाला नाही. 3 वर्षाची मेहनत आहे त्याच्या मागे. नाही, आता जरी आम्ही अशी खूप मस्करी आणि मज्जा करत असलो तरी खरं तर मनात खूप धाकधूक आहे, कारण अगदी 3 दिवसांवर चित्रपट आहे आता रिलीजसाठी. आणि रिलीज डेट. त्यामुळे आता तुमच्या समोर डिश आहे, त्याचा आस्वाद घ्या. तर रुचकर मेजवानीचा हा एपिसोड जर तुम्हाला आवडला असेल, ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल, तर प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला सगळ्यांना शुभ दीपावली. हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी.